लहान मुलांना डोसे फार आवडतात. लवकर पटापट संपवतात. कधी स्टफिंगचे बनवायचे, कधी विदाऊट स्टफिंगचे बनवायचे. तर स्टफिंगच्या मूग डाळीचे म्हणजे कांदा वगैरे कसे टाकून करायचे त्याची रेसिपी चॅनलवर आहे. पण म्हटलं हे आज असेच साधे झटपट करूयात कारण चटणी होती मस्त खोबऱ्याची त्यासोबत एकदम चवीला मस्त लागतं. त्यासाठी मी रात्री मूग डाळ रात्रभर पाण्यात भिजत ठेवली होती स्वच्छ धुवून आणि सकाळी त्यातलं पाणी काढून घेतलं आणि डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायची. आता मस्तपैकी बारीक पेस्ट करायची आहे आपल्याला याची. त्यामध्ये टाकली चवीनुसार हिरवी मिरची, अगदी थोडंसं आलं, लसणाच्या 2 पाकळ्या, चमचाभर जिरं, धनेपूड, हळद, चवीनुसार मीठ आणि अगदी थोडासा हिंग. हे डाळीचं मिश्रण आपल्याला छान वाटून घ्यायचं आहे. अशी एकदम बारीक त्याची पेस्ट तयार होते. त्यानंतर पाणी घालायचं आहे आणि कन्सिस्टन्सी आपल्याला ॲडजस्ट करायची आहे. आता डोसा म्हटलं की कुरकुरीतपणा थोडासा आलाच पाहिजे. त्यासाठी मी ते 2 चमचे मोठे घातलेले आहे तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठामुळे कुरकुरीत होतं. तुम्हाला हवं तर तुम्ही मूग डाळीसोबतच तांदूळ थोडेसे भिजत टाकू शकतात, पीठ नसेल तर. तसं मस्तपैकी कन्सिस्टन्सी बघू शकतात आणि मस्त तव्याला थोडंसं तेल लावायचं आणि जेव्हा आपण डोसा टाकतो, तेव्हा थोडा गॅस कमी करायचा. एकदा तापला तो व्यवस्थित, की डोसा टाकताना गॅस कमी करायचा आणि नंतर मग वाढवायचा. बाजूने थोडंसं तेल सोडायचं. असे मस्तपैकी खमंग कुरकुरीत डोसे बनवून तयार होतात. तुम्हाला वाटलं तर तुम्ही याच्यावर स्टफिंगसुद्धा घालू शकता, चीज टाकू शकतात. लहान मुलांना खूप आवडतं. पण मी असे साधेच ठेवत आहे. तर असे मस्तपैकी डोसे बनवून तयार झालेले आहेत. बाकीच्या सगळ्या डोस्यांची रेसिपी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. नक्की जाऊन चेक करा. तर आता मी असे चटपट डोसे करून घेते आणि गरमागरम माझ्या लहान मुलाला देते. तर तो पहिला थोडासा मोठा झाला होता त्यामुळे दुसरा छोटा केलेला आहे. म्हणजे तव्याची जेवढी साईज आहे त्यानुसार. एकदम जाळी खूप छान पडते. काहीच इनो वगैरे काहीच नाही टाकलेलं आहे किंवा सोडा पण नाही. तरी पण जाळी एकदम मस्त आलेली आहे आणि चवीला सुद्धा छान लागतात आणि प्रोटीनयुक्त तर आहेच. म्हणजे पौष्टिक आहे. डाएटवर जर तुम्ही असाल तर ही रेसिपी नक्की तुम्ही ट्राय करा. यावर तुम्ही पनीरचं स्टफिंग करू शकतात किंवा व्हेजिटेबल्स बारीक-बारीक चिरून त्या पण ठेवू शकतात आणि मस्तपैकी एन्जॉय डोसा तुम्ही एन्जॉय करू शकतात. तर बाकीच्या सगळ्या व्हिडिओजची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. नक्की जाऊन चेक करा. आणि जर अशाच छान-छान रेसिपीज नंतर ट्रॅव्हल व्लॉग्स, व्लॉग्स बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा, कमेंट करत जा. पुन्हा भेटूयात नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.